नमस्कार. आज आपण भरलेले खेकडे बघतो आहोत. आपण याच्यापूर्वी पण भरलेले स्टफ खेकडे बघितले आहेत. आज आपण प्रॉन्स स्टफ करणार आहोत. खेकड्याच्या मध्ये भरणार आहोत. मॅरिनेट करून कसं ते दाखवते आणि खेकडे बनवणार आहोत. तर प्रॉन्स म्हणजे कोलंबी आणि खेकड्याची चव मिक्स करणार आहोत आपण. बाकी रेसिपी सेम आहे. वाटण वगैरे सगळं करता दाखवते. खेकडे स्वच्छ धुवून मी साफ करून सगळं घेतले. आतमधलं सगळं काढून घेतलं आणि नुसते ओपन केले आहेत भरण्यासाठी, कारण त्याला आपल्याला हे प्रॉन्स भरून दोऱ्याने बांधायचे आहेत. मी लास्ट जो एक व्हिडिओ टाकला होता भरलेले खेकड्याचा, त्याच्यामध्ये खेकडे कसे साफ करायचे ते दाखवले. प्रॉन्स सुद्धा स्वच्छ धुवून आतला दोरा काढून घेतलेत. आता त्याचे बारीक बारीक आपण तुकडे करून घेणार आहोत. आपले 3 खेकडे आहेत मध्यम आकाराचे. त्याप्रमाणे प्रॉन्स तुम्हाला किती स्टफ करायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही घ्या, कमी जास्त कसं आवडत असेल तसं. आता हे प्रॉन्स आहेत ना, आपण सगळे असे बारीक बारीक त्याला कट करून घ्यायचंय. थोडक्यात खिम्यासारखंच, पण आपण कट करून घेतोय. बारीक बारीक असे कट करून आपण किती भरायचे त्याप्रमाणे. माझ्याकडे 3 खेकडे आहेत, त्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं मी हे कट करून घेते. आपण पहिलं वाटण रेडी करून घेऊया. लसूण कांदा 1, उभे चिरलेले साधारण 2 कांदे आणि आलं 1 इंच. हे आता छान लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. 1 हिरवी मिरची, थोडं ऑइल, आणि गरम मसाले आपण थोडे घरात जे अवेलेबल असतील ते वापरायचे. नाही वापरलं तर मालवणी मसाल्यात आपल्या असतातच, मालवणी मसाला वापरा. थोडे आपण चवीसाठी गरम मसाले, खेकड्यांना गरम मसाल्याचा जर अरोमा असेल ना तर चव छान लागते, म्हणून थोडे घरात जे अवेलेबल असतील ते टाका. कांदा लालसर झालाय. आता आपण थोडे गरम मसाले, 7-8 काळी मिरी, अर्ध चक्री फूल, माझ्याकडे घरात जे अवेलेबल आहे तेच वापरते, तुम्ही पण तेच करा. 2 लवंगा, 2 हिरव्या वेलच्या, थोडंसं दगडफूल, 1 इंच दालचिनी, त्याच्यानंतर बडीशेप अर्धा चमचा, धने 1 चमचा. छान परतून घेऊया. आता हे जरा लाल मसाले छान असे त्याच्यात खरपूस परतले पाहिजेत तिथपर्यंत आपण परतून घेऊया. पाव तुकडा जायफळ, खसखस घालणार आहोत आपण 1 चमचा छोटा, पण लास्टला. आता आपण सफेद तीळ साधारण 1 मोठा चमचा सफेद तीळ, त्याच्यानंतर ओले खोबरे अर्धी वाटी. हे वाटणाचं प्रमाण किती हवं त्याप्रमाणे. हे वाटण फ्रीजमध्ये छान टिकतं. मालवणी वाटणाची रेसिपी मी दाखवली आहे, सेम तेच वाटण. आता हे छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. थोडी कोथिंबीर अंदाजाने, खसखस छोटा 1 चमचा. खसखसला एक गोडूस चव आहे, पण खसखस घातल्यानं तिखट जेवणामध्ये नॉनव्हेजच्या स्पेशली, उसळीच्याही, व्हेजच्याही, उसळ वगैरे किंवा असं वाटण तर अप्रतिम चव येते. आणि आता हे छान लाल झालं की आपण मस्त त्याला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण आता खेकडे भरायला घेणार आहोत. प्रॉन्स खेकड्यामध्ये ते कसे भरायचे ते मी दाखवते. आता आपले खेकडे स्टफ करायचे. हा दोरा बांधण्यासाठी खूप टाईट नाही बांधायचं, अलगद बांधायचं, म्हणजे खोलून खाता येईल. बांधायचं कशासाठी तर आतला मसाला बाहेर येऊ नये. आपण जे प्रॉन्सचा भरणार आहोत तो, त्याच्यासाठी आपल्याला त्याला बांधायचं. त्याच्यासाठी आता हे प्रॉन्स घेतले,
घेतल्यात बारीक करून, कोथिंबीर घेतली आहे, आलं लसूण पेस्ट घेतली आहे 1 चमचा, एक छोटा कांदा घेतला आहे, कढीपत्ता बारीक चिरून 4-5 पानं घेतली आहेत, लाल मालवणी मसाला अर्धा चमचा, चाट मसाला पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा जिरे पावडर आणि मीठ चवीनुसार। आता हे छान आपल्याला एकत्र करून हे आपल्याला स्टफ करायचं आहे। जेवढं आपल्याला खेकड्यामध्ये भरता येईल तेवढं भरून घ्यायचं। तर कसं भरायचं ते मी दाखवते। चाट मसाला नसेल वापरायचा तर लिंबू, पाव लिंबू म्हणजे अर्ध्यातला अर्धा लिंबू पिळा। प्रॉन्सला थोडासा एक उग्र स्मेल असतो, तो येऊ नये म्हणून। आता हे आपला मसाला सगळं एकत्र केलं। आता हे स्टफ करायचं आणि 3 खेकड्यांसाठी हे भरपूर होणार आहे। तुमच्यावर आहे, स्टफ जास्त भरायचं जास्त, उरलेलं तुम्ही रश्श्यामध्ये टाकलं तरी चालेल। बाकी रस्सा मालवणी रस्सा जसा वाटणाचा करतो तसाच रस्सा आहे, वेगळं काही नाही। आता आपण भरून घेऊया। एक खेकडा मी दाखवते तुम्हाला कसा भरायचा। तो दोरा घेतलाय, हा बघा मस्त अंडी भरलेला खेकडा आहे आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये एक पिशवी असते, ती काढायची। आपण खेकडे साफ करायचा माझा जो लास्ट भरलेल्या खेकड्याचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी दाखवलेला आहे खेकडे कसे साफ करायचे, मी लिंक पण शेअर करते। आणि ह्याच्यात आता आपण हा सगळा मसाला प्रॉन्सवाला स्टफ करणार आहोत, छान दाबून आवडीनुसार म्हणजे जेवढं स्टफ करता येईल तुम्हाला दाबून तेवढं स्टफ करायचं आहे। आणि ह्याला आता आपल्याला बांधून घ्यायचं आहे। खूप टाईट गाठ नाही मारायचे, पण बऱ्यापैकी पाहिजे, नाही तर ते ओपन होऊन नाही ना रश्श्यामध्ये शिजताना बाहेर होईल आणि मग त्याची मजा जाईल खाण्याची। आतमध्ये जेव्हा आपण भरतो ना तेव्हा त्याला एक छान टेस्ट येते। ह्याच्यात आहे ना पाव चमचा चण्याचं पीठ जरी घातलं ना तरी चालेल, त्याची एक चव चांगली येते। हा आता एक खेकडा आपला झालाय तयार। अजून एक दाखवते कसा भरायचा, नाही लक्षात आलं असेल तर पटापट दाखवते। हे बघा ह्याच्यामध्ये अंडी नाही आहेत त्यामुळे भरपूर ह्याच्यामध्ये उरलेलं थोडंसं मी ग्रेव्हीमध्ये टाकण्यासाठी ठेवते आहे। तर आपला बांधायची प्रक्रिया बस रेडी। आणि आता वाटण घेऊया, वाटण झालं की आपला रस्सा रेडी करूया। रेडी आहेत आपले 2 भरले, तिसरा मी भरते। ऑइल, थोडंसं राईचं तेल टाकलंय मी चवीसाठी, चिरलेला कांदा, 1 कांदा, तेजपत्ता, टोमॅटो, आपण बटाटे कापले आहेत, छोटे 3 बटाटे घेतले चवीसाठी। मोठा खेकडा भाकरी किंवा याच्याबरोबर खाता येणार नाही चपातीबरोबर, पण सोबत चवीसाठी आपण बटाटा वापरतो। आता आपलं मालवणी मसाला आता आवडीनुसार घ्या, साधारण मी 1.5 चमचा घेतले आहे, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, गरम मसाले आपण ऑलरेडी वाटणामध्ये थोडे थोडे घातले। आता हे छान परतून घेतलं। आता खेकडे आपले आणि सगळं एकत्र आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। एक वाफ काढली ना की मग वाटण, छान आता शिजले ना खेकड्याचा रंग बदलणार आहे, लालसर रंग येणार आहे। आता एक वाफ काढून घेऊया, चेक करूया।
खेकड्यांचा रंग बदलतो आहे, लालसर. काळे खेकडे लाल होतात शिजवल्यानंतर. आपलं वाटण आणि मिक्सर घेऊन घेऊया. नंतर डेंगे आपण उकळी आल्यावर वाटून ते ॲड करणार. आता आपल्याला किती पातळ हवं त्याप्रमाणे आपण पाणी ॲड करायचं. मिक्सर घेऊन पाणी. आता डेंगे वाटून घेऊया आपण आणि त्याचं दूध काढायचं. दाखवते तुम्हाला कसं ते. ह्याच मिक्सरमध्ये डेंगे आपण थोडं पाणी घालून फिरवून घेणार आहोत. वाटून घेतले आणि गाळून घ्यायचे. थोडं पाणी घालते गाळण्यासाठी. हे गाळून आपण रश्श्यामध्ये टाकणार आहोत आणि त्यानुसार आपण रस्सा घट्ट पातळ करणार आहोत. हे छान आता मी गाळून घेते. आपलं हे आता पातळ किती हवं. आत्ता तुम्हाला पातळ केलं तरी चालेल. मी थोडासा रस्सा पातळ करते आहे. गॅस मोठा करते आणि थोडं पाणी घालून रस्सा मी पातळ करणार आहे. कारण उकळल्यावर त्याला आता चांगलं 2-3 मिनिटं आपल्याला उकळवायचं आहे. उकळल्यानंतर रस्सा अजून घट्ट होईल म्हणून थोडं पाणी ॲड करून आता एक छान उकळी काढून मस्त शिजवून घेऊया. रंग पण मस्त आले. तोंडाला पाणी पण सुटलं असेल तर छान उकळी येऊ दे. छान उकळी आली आहे. मोठ्या गॅसवर मी उकळवून घेते मस्त रस्सा. पलटी करूया कारण आतमधले प्रॉन्स शिजायला हवेत. नॉनव्हेज पटकन शिजतं. खूप काही शिजवायची गरज नाही.